कृष्ण जन्माष्टमी स्पेशल जावन आमगेले भागवत पुराण कोंकणी टीमाचे वेदिकेंत टीमान आयोजन करचे हे चेरडू वांगेले स्पेशल वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक सक्कडांकೈ स्वागत मंगलाचरण संगोक श्रीमती रश्मी भट माताजी हंगेलेगी निमगुन घेता असा हरे कृष्ण माताजी स्वागत तुमका मंगलाचरण संगोक हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणरघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणरघुनाथान्वितांश्च नम ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा। हरे कृष्णा चंद कोण सांगला माताजी मस्त मस्त धन्यवाद तुम्ही लाईक करून सांगून आईचे वैष्णव भजन संध्याक एक चालन दिलेलं असं फर्स्ट कीर्तन सांगू येता सांची दैवी क्षणे ಕಾರ್ಕಳಾದುಕುನು ಹನ್ನಿ ಕೃಷ್ಣ ಕವಿದಾಸ कृष्णदास कविराज गोस्वामी हंगेले हन्नी रचन केलेले बंगाळीनसचे जय राधे जय कृष्ण जय वृंदावन मळल कीर्तन सांगता असाची दैविक क्षण आणि तू स्टार्ट करूया फर्स्ट मीनिंग सांगू का कोण सांगता सांग माताजी। हरे कृष्ण हरे कृष्ण सांग हरे कृष्णा। हरे कृष्णा अंतु जय राधे जय गौर हम तो फर्स्ट स्टांज अंत की राधा आणि कृष्ण वृंदावनाचे दिव्य अरण्याक एक चंद कीर्ती जावन आसाची म्हूण सांगताची तशीची वृंदावन तशिले तीन प्रधान देवत जावन आशिल्ले श्री गोविंद आणि गोपीनाथ मदन मोहनाचे भारी सुंदर अस म्हणून सांगून सांगताची तशीची सेकंड स्टांजा सांगला की श्यामकुंड राधकुंड आणि गोवर्धनाचे गिरी आणि यमुना नदी काळिंदीचे भारी चंद एक वर्णन अस म्हणून सांगून सांगताची आणि थंय कृष्ण आणि बलराम तांगेले सनपणाचे मस्त लीला प्रदर्शन केलेलं असं तसले महावनाक महावन म्हणून सांगून सांगताची म्हणून सांगताची तशीची कृष्ण केशी म्हणचे राक्षसाक संहार केलेलं ताणे ते तसले हक्का घाटाक केशी घाट
म्हणून सांगताची. कृष्ण तागेले मुरळींतू म्हळ्याली कोळांतू वजूज मुखांतर मस्त गोपी त्यांनी आकर्षण जाताची. तशीची त्यांनी वंशीवटाक वचून त्यांनी तई रासलील करताची आणि ब्रजाते बार अरण्यांतू हे पूर चलता म्हणून सांगून सांगताची. तशीची हे स्थळाक नंद महाराज पूत जावन आशिल्लो कृष्ण तागेले मस्त लिला दाखयल्लो आसा म्हणून सांगताची. तशीची दैवीक आवस बापूस जावन आशिल्ले कृष्णाले नंद महाराजांनी यशोदामाले मस्त वर्णन केलेलं असं म्हणून सांगून. तशीची श्रीमती राधाराणी आणि अनंग मंजरीले भाव अण्ण जावन आशिल्लो श्रीधामाले नेतृत्वांतू म्हळ्यार मुखंडत्वांतू पुरा गोपाबाल आणि ब्रजाचे गायी आणि तांगेले वासुरू पुरा मस्त भारी एक लायक असं म्हणून सांगून सांगताची. तशीची राधाराणीले दैविक आवस बापूस जावन आशिल्ले वृषभानु आणि कीर्तिदा तांगेले वर्णन केलेलं असं. सांदीप मुनीले आवसू मधुमंगल आणि मुखीचे आजी जावन आशिल्ली आणि देवर्षी नारादाले प्रीती शिष्य जावन आशिल्ले पौर्णमासिक मस्त मस्त नमन म्हणून सांगून सांगताची. हे पवित्र धाम रक्षण करच करतीर वृंदावनांतू गोपीश्वर म्हणून सांगून ईश्वर अस ते भारी एक चंद वर्णन जलेलं असं म्हणून सांगून सांगताची. तशी भगवान बलराम त्यांना तागेले नृत्य करताची रामघाटाक गेल्लेलं असं म्हणून सांगताची. रोहिणीले पूत जावन आशिल्लो बलरामाले मस्त कीर्ती असं म्हणून सांगून सांगता. थंय वृंदावनांत पूर वास करताले पुराजन भारी एक श्रद्धेनी देवाले आराधन करताची म्हणून सांगून. अशीची मस्त वैदिक ब्राह्मण त्यांनी तांगेले कीर्ती मस्त म्हणून सांगून सांगितलं असं. कालिय सर्पा तांगेले पत्नीले बरं ना कीर्ती मस्त म्हणून सांगून. शुद्ध भक्ती मुखांतर भगवंताले गोविंदाले पादकमल पावच्या मेळच्या जत्ता म्हणून सांगून सांगताची. असं लेख भारी चंद वर्णन असं हे भजनेंतू. हरे कृष्णा. हे श्री नित्यानंद स्वामी तांगेले बायल जावन आशिल्ले श्री जान्हवी देवीले पादकमलाक स्मरण करताची कृष्णाले मस्त अत्यंत धीन जावन आणि विनम्र सेवकी जावन प्रार्थना करता म्हणून सांगून कृष्णदास कविराज गोस्वामी त्यांनी सांगताची. हरे कृष्णा. दैविक आणि स्टार्ट करी. सपना के नमस्कार. हरे कृष्णा. जय राधे जय कृष्णा. जय वृंदावन
श्री गोविंद गोपीनाथा मदना मोहना जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदना मोहन श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन कालिंदी जमुना जय जय महावन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथा मदना मोहना केशी घाट बंसी बट द्वादशागणाना केशी घाट बंसी बट द्वादशागणाना जहाँ सब लीला कोइलो श्री नंदन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदना श्री नंद यशोदा जय जय गोपगाना श्रीनंद यशोदा जय जय गोपगाना श्रीदामादि जय जय धेनुवत्सगाना जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदना जय वृषभानु जय कीर्तिदास सुंदरी जय वृषभानु जय कीर्तिदास सुंदरी जय पूर्णमासी जय अभिरन करी जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद वदना जय गोपीश्वर वृंदावन माझा जय जय गोपीश्वर वृंदावन माझा जय जय कृष्ण बटू राजा जय राधे जय कृष्णा जय वृंदावन मदना जय राम घाट जय रोहिणी नंदन जय जय वृंदावन वासी जता जन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद
गोविंदा वदना मोहना जय वृषभानु जय कीर्तिदा सुंदरी जय पूर्णमासी जय अभिरन करी जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद भजना जय प्रजापति जय नागकार्यगाना भक्ति दे जहारा पैलो गोविंद चरण जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद वदना श्रीरासा मंडला जय जय राधा श्यामा जय जय रास लीला सर्व मनोहर जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ वदना मोहना जय जय ज्वाला सर्वरस सारा जय जय ज्वाला सर्वरस सारा परदिय पावदाहा निज ते प्रचारा जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ वदना श्रीरावा पाद पद्मा कोरुया स्मरणा श्रीरावा पाद पद्मा कोरुया स्मरणा लीला कृष्ण दास बोले नव संकीर्तन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन वदना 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 मोहना हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल हरी बोल भारी चंद कोण म्हणायचं तू कसा कीबोर्ड यूज केला की हार्मोनियम की कीबोर्ड माताजी हार्मोनियम यूज केला हार्मोनियम यूज केला मध्ये मध्ये ಎಂತ ಸೌಂಡ್ ಐಕಲ್ಲ ಕೆಲವು ಪಂತ ಐಕನಿ ಎಲ್ಲ ಸಂಗೀಲೆ ಭಾರಿ ಚೇಂಜ್ ಅಲ್ಲ संगीत शिकता असवे तो वही माताजी हा तू कितल्या क्लासा शिकता असं एट स्टँडर्ड शिकतस माताजी एस ओके लाईक करून अभ्यास करे लाईक जेला संगीले भारी चेंज आला ಆಯ್ತಾ ಮುಖರ್ ಸುನೆ ಏವ್ ಕದೇವ ಆಮ್ಗೆಲ್ ಆಕ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಆಕ ಫಂಕ್ಷನ್ ಆಕ ಸೆಷನ್ಸ್ ಆಕ ಏವ್ का ಆಯ್ತಾ ಭಾರಿ ಚೇಂಜ್ ಅಲ್ಲ ಸಂಗೀಲೆ मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा हरे हिचे आम्ही कृष्णा मुखार सुया दोन्ही कीर्तन ऐकूच्याक
मानवी प्रभू कार्कळ दुखून सांगता सांची जय राधा माधव हे कीर्तन सांगू येत असेल. स्वागत असतेरडा तुका मानवी प्रभू. हरे कृष्णा. दक्कन माताजी. ट्रान्सलेशन जय सांगते माताजी. ट्रान्सलेशन सांगता सांची हर ग्रेस मधुरा मंदाकिनी माताजी. नाही बाय. हा फर्स्ट ट्रान्सलेशन सांगता. ओके देवा. सांग. सो आ म्हणजे एका श्लोकान सांगला राधाला प्रीती पात्र जावन अस कृष्ण आणि कृष्ण वृंदावनाचे वन आणतो अनेक प्रेममय लीले प्रदर्शन केलेलं असत. तो ब्रजाचे गोपी जनाले प्रिय कर तशींची गोवर्धन म्हणजे महापर्वताक उपकण धरलेलो. दोन्ही सांगला सनापदी हे तो यशोदा माताले प्रिय पूतू वृंदावनवासीक तांकां खुशी दितालो. तो यमुना न्हंयचे दडारी आशिल्ले पुराण तू घुवनू लिली करता. हे शिल प्रभुपादाक आसता बारी इष्टच पद के हे कले म्हळ्यार हंतू कीर्तन पुराण असत न्हय. कृष्ण राधस वृंदावनस व्रजवासीयस यशोदमास पुराजन असती तशी शिल प्रभुपादाक बारी इष्ट हे पद. सूर करीत देवा तुवें. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जय राधा माधव कुंज बिहारी. जय राधा माधव कुंज बिहारी. गोपी जन वल्लभ गिरिवर धारी. गोपी जन वल्लभ गिरिवर धारी. जय राधा माधव कुंज बिहारी. यशोदनंदना ब्रज जन रंजना. यशोदनंदना ब्रज जन रंजना. यमुना तीरवन चारी. यशोदनंदना ब्रज जन रंजना. यमुना तीरवन चारी. जय राधा माधव कुंज बिहारी. जय राधा माधव कुंज बिहारी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरी बोल. चंदकोन सांगला मस्त मस्त धन्यवाद मानवी प्रभू. धन्यवाद. तू कितले क्लास शिकता असं. 8th स्टँडर्ड. 8th स्टँडर्ड. माताजी ती चंद दैविक पेंटिंग करता. भारी चंद चंद पेंटिंग आणि करता. कोण वय मानवी वय वे. मानवी वै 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 वै. ओ हो हो. ದೈವಿಕ ನ್ಯೂಸ್ ಕೆಲಲೆ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಅಸ್ಪಳೆ ओय. ಕೃಷ್ಣಲೆ ಯೆ ದಟ್ ವಾಸ್ ಡ್ರಾನ್ ಬೈ ಮಾನ್ವಿ. ओ हो. ಲೈಕ್ हरी ತಿನೆ बोल. ಪಿಕ್ಚರ್ भारी तिगेले चंचला पिक्चर्स मानवी. तुम्ही थँक यू. तशीच कंटिन्यू करी चरडा ये अशीच कंटिन्यू करी. भारी चंचला तो कृष्ण भारी चंदशिला पण दैविकानं ओपन केला व्हिडिओ ऑन केला सकडां काही सकडांनी पळ येत. ದೈವಿಕ್ ಸ್ವಿಚ್ ಆನ್ ದ ವಿಡಿಯೋ ಹಾ ಪಳೆ. आणि माताजी ती हार्मोनियम वाजिता संगीत सांगता. ऍक्च्युली हांव ती हार्मोनियम सांगून सांगता म्हणलें तुगेलो वॉयस हा हा. ऐकपणा चेडा ताजी निमित्त नाका म्हणून हांव ओय म्हणलें. ओय तशें करेक्ट जावना. म्हळ्यार आता दैविकान म्हणटना आमकां तेंची ಸ್ವಲ್ಪ एक प्रॉब्लेम येता विंगड इन्स्ट्रुमेंट येता ना चेडवान सांगचे समज हांव न्हू आमकां आयकपणा तांगेलो वॉल्यूम उणी जाता. ते देखून ताळ मान सांगची जाल्यार ओके ते आमकां ताळे साऊंड निये म्हणटना समजता. हार्मोनियम या कीपॅड तसेल परा तुम्ही यूज करता म्हणजे कीबोर्ड त्या परा म्हणताना ಸ್ವಲ್ಪ वॉल्यूम उणी जाता चेडवान सांगचे तशी. मस्त मस्त धन्यवाद मानवी प्रभू. आणि मुखारसून येऊ का चेडा आमगेले हाका सेशन्स हाका. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. मुखार आता नेक्स्ट अनेक चेरडो येता असं तेव्हा कारकळा सुकूनची तिवा येता असं आर्या. हरे कृष्णा. कृष्णाजीन का नाम हे म्हणलं कीर्तन सांगू येता असं ताजे ट्रान्सलेशन त्या कीर्तनाचे ट्रान्सलेशन मथुरा मंदाकिनी माताजी करता असांची. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा माताजी. थँक्यू सो मच माताजी. हरे कृष्णा. फर्स्ट एक ट्रान्सलेशन सांगू ट्राय करता. सो कोण फर्स्ट अंत सांगला कोणाल नाव कृष्ण आणि वासस्थान गोकुल की तसल परम पुरुषक हाव बारंबार प्रणाम करता. दोन्ही सांगतो. कोणाल आवसू यशोदा मायस की बापूसू नंदा आसकी नंदाजी तसले गाय चरतल गोपालक पुन्हा पुन्हा हाव नमस्कार घालता. तिन्ही चंद सांगला कोणाल प्रीतीची राध जावनस की आणि तगले शक्ती अद्भुत जावनस की कोणाला अंगाच बಣ್ण पावसाचे मोडाचे बಣ್ण म्हणकास की तसल द्यावा खाऊ विनम्र भावारी वापास वापास नमस्कार घालता. चारीचंद सांगला तर कोण धय आणि लोणी चोरी करत की आणि निपून बैसून खात की गोपालाले ಒಟ್ಟು गायक चोरच्या खोरत की भरती लीला दाखवत तसले देवा खाऊ विनम्र भावारी नमस्कार घालता. पंचायतन सांगला द्रुपद रायाला धुवेक अवमान तुकून वंचिलो म्हणजे द्रौपदीक हा आणि गजेंद्र म्हणजे हस्तिक ಮೊಸಳೆ ತೊಂಡ ತಕೊಂಡ್ ಮಳ ಕ್ರೊಕೊಡೈಲ ತೊಂಡ ತಕೊಂಡು ವಂಚೆलो सकड करुण्याचे मूर जावनशील देव देवा खाऊन वारंवार प्रणाम करता वापस वापस प्रणाम करता. आणि लास्टच सांगला पांडव आणि कौरवल मध्ये युद्ध करशिल्लो युद्धभूमीन तू अर्जुनाक उपदेश दिलालो सकड असहायकान पतित आत्माचे रक्षण करतालो प्रभूक वापस वापस विनम्र भावार ह्याव नमस्कार घालता. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. स्वागत आर्या तुका. पद सांग कीर्तन स्टार्ट करें. हरे कृष्णा. कृष्ण जिनका नाम है गोकुल जिनका धाम है. कृष्ण जिनका नाम है गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. कृष्ण जिनका नाम है गोकुल जिनका धाम है. यशोदा जिनकी मैया है नंदा जी बापैया है. यशोदा जिनकी मैया है नंद जी बापैया है. ऐसे श्री गोपाल को ऐसे श्री गोपाल को बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. कृष्ण जिनका नाम है गोकुल जिनका धाम है. कृष्ण जिनका नाम है गोकुल जिनका धाम है. लोट लोट दधि माखन खायो ग्वाल बाल संग धेनु करायो. लोट लोट दधि माखन खायो ग्वाल बाल संग धेनु करायो. ऐसे लीला धाम को ऐसे लीला धाम को बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. कृष्ण जिनका नाम है गोकुल जिनका धाम है. कृष्ण जिनका नाम है गोकुल जिनका धाम है. द्रुपद सुता को लाज बचायो गृह से गज को पंड चढ़ायो. द्रुपद सुता को लाज बचायो गृह से गज को पंड चढ़ायो. ऐसे कृपा धाम को बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है. कृष्ण जिनका नाम है
गोकुल जिनका दाम है, कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका दाम है। ऐसे श्री भगवान को, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है। हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरी बोल. मस्त मस्त धन्यवाद आर्या. तिथलो की व्हिडिओ कॅन्सल करू नका. व्हिडिओ ओपन दवरी एक गाडी मागे बंद करा. भारी चेंज झाला. तुम्ही सांगितलं, तू सांगितलंय भारी चेंज झाला. तू कितले क्लास शिकता असं? हा वाटता क्लास. तुम्ही पुरा एक एक स्कूल एक क्लास की ना म्हळ्यार दैविक मानवी तुम्ही पुरा कारकळचे 8 क्लासाचेर पुरा एक स्कूलान तो एक क्लासान तो शिकता असाच की ना दुसरे स्कूलान शिकता सर. दुसरे स्कूला शिकता असांची. ओके. त्याला लाईक झाला तुम्ही सगळ्यांनी कारकळचे रश्मी भट माताजी टीम की म्हणो पुरा विषयांत बारी हुशार असांची. मस्त मस्त ಹೌದು ಧನ್ಯವಾದ चेडू ಮುಗ. तिक ते तिक ते काली प्रेरणा म्हणून सांगून ते चरडान कॅन्सल केलं तिक तापस म्हणून सांगून तशी ती काली ते दिलेलं कीर्तन त्याला चंद कोण सांगला चरडा. हरी हरी बोल. होय. हरे कृष्णा. अरे बोल त्यांचे लाईक करून म्हणलं. धन्यवाद माताजी. काली एक दिवसा प्रॅक्टिस म्हणून आमका कळणार ज्याला मळारी मळल तिथले लाईक झाला. आता रश्मी भट माताजीने सांगले ते कोण धन्यवाद. कळलंय. धन्यवाद मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. तशी आम्ही मुखार सुया. चारी कीर्तनी आहेत सांची दुर्वा वागले मुंबई सुकून आणि मधुराष्टकम सांगता असांची हजे ट्रान्सलेशन हर ग्रेस मधुरा मंदाकिनी माताजी सांगता असायची त्याच्यात तरी दुर्वा मग त्याच्यात तरी पद म्हण मग. हरे कृष्णा माताजी. थँक्यू माताजी. हरे कृष्णा. हे अशी वल्लभाचार्यानं बरेल असं भारी छंद मला स्वीट जाऊन बरला तेच ते मधुराष्टकम हे सो तो व्हडलो ग्रेटेस्ट फिलॉसॉफर. अशी देवाले स्वीटनेस इंच बाय इंच म्हणता पळय तशी बरेला. तुमका ऐकताना पद ऐकताना कळता ताजी मिनिंग. बरं ती सांगता म्हणना जाल्यार हा प्रयत्न करता. एका छंद सांगला देवाल वंट तोंड दोळ हासू तागेले हृदय तागेले चमकण पुरा स्वीट अस तशी पुरा गोड अस आमगेले एम्परर ऑफ स्वीटनेस. म्हळ्यार माधुर्याचे चक्रवर्ती जावन आशिल्लो कृष्ण आमगेलो. तशींची नेक्स्ट कृष्ण तागेले उत्तर चारित्र तागेले अंगले तागेले चमकण तागेले भोंवची पुरा स्वीट ब्युटिफुल जावन आस तशी पुरा माधुरी जावन आसा आमगेलो माधुर्य चक्रवर्ती कृष्ण. देवाल ಕೊಳಲು असो पाय धुळी असो हातू पायू भारी चंद तगेल नृत्य असो आणि तगेले स्नेह तगेल गोपबाललೊಟ್ಟು गोपीलೊಟ್ಟು तगेले स्नेह किती चंद त्यावरे भारी प्रीतीपूर्वक जावन आस तशी पुराची माधुर्य चक्रवर्ती जावन आसा आमगेलो कृष्ण. ही चारी चंद सांगला तो पद भारी चंद कोण सांगता सगळे हळदी कलरचे अंगल घाला ताणे. ताजी खावची स्टाईल असो नींद काडचे स्टाईल असो तशीची सौंदर्य असो भारी चंद. आम्ही नींद काडता कोणी निंगिनात वय वे कृष्णा निद्दलेर वरे चोरी केले वरे ते खडले विषय म्हळ्यार तेंची लीला तेंची देवा आनी आमकां डिफरन्स. आमी केन्ना न्हिदता ती काय कोणी निंगीत ना ती वय न्हू. सो तसले आमगेलो कृष्ण माधुर्य चक्रवर्ती पांचशन सांगला देवान दिवची मोक्ष असो आणि करची चोरी असो आनंदमय जावन आस तागे लीला कोडुगे शांतीत जावन आसचे हे पुरा बारी चंद दिसता मनान तो नवा. तशींची हे माधुर्य चक्रवर्ती आसा आमगेलो कृष्ण हे पुरा लीला करता तो. कृष्णले फुल्ला माळ असो आणि भारी हे स्वीट जावन आसते तशींची यमुना न्हंय ताजी उदक पुरा ते बरे भारी चंद आस तशींची देव माधुर्याचे चक्रवर्ती जावन आस. कडेरी सात्ताचंद सांगला कृष्णा न्हय गोपील ಒಟ್ಟು ಗೋಪಪಾಲಲೊಟ್ಟು ಕಾಲಕ್ಷೇಪ करचे असो ಒಟ್ಟು जावन खेळचे असो खाऊचे असो पुरा भारी खुश दिता असता. तांगेल ಒಟ್ಟು तांगेल सौजन्य भाव वरे खुशी दिता
तशी समगिलो देव कोण माधुर्य चक्रवर्ती कृष्ण तशी लास्ट वचन सांगला कृष्णाला गोपबाल आणि पुरा गाय हत्ता धरची बड्डी ताण कोरची सृष्टी पुरा आनंदमय जावन अस तशी आमगील कृष्ण सक्कड विषयावरे माधुर्य जावन अस म्हणून सांगला हरे कृष्ण माता स्टार्ट करेन दिसतं चरणा मधुरं मधुरं मदनं मधुरं नयनं मधुरं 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 हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपति वचनं मधुरं चरितं मधुरं वचनं ललितं ललितं भ्रमितं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं पाणी मधुर माधव मधुर नित्यं मधुरं सहस्रं मधुराधिपति गीतं ध्रुवा ऐका ना ध्रुवा रूपं स्टॉप कर का दिसतं ताळ मधुरं ध्रुवा तू सांगचे ऐकता ना चरणा हरे गमितं पुरं मधुराधिपति दूर दूरा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा अलीला मधुरा कमल मधुरा दीप मधुरा गोपी मधुरा देवा मधुरा युक्तं मधुरा इष्टं मधुरं श्रेष्ठं मधुराधिपं दूर गोपा मधुरा मधुरा यष्टी मधुरा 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 मधुराधिपति मधुर मधुराधिपति मधुर हरि कृष्ण हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण बताइए हरे कृष्णा
हरी बोल चंदुकन सांगला चेरडा तुवे जला रे मध्यंत आमक ಸ್ವಲ್ಪ ऐकपण आशिल देवा हरे संगे कृष्णा चेंजला आवे तुका मध्यंत पहिले ऐकना म्हणून सांगनो तू म्हणता आशिली तू ये कीर्तन पुढे दैविक शेणेननी पुरा म्हणता असताना तू प्रॅक्टिस करची पळयला हवे लायक करून सांगला तू आता जला री लायक करून सांगला जला आमका मध्यंतू आवाज ಸ್ವಲ್ಪ उण ऐकपडता आशिले ओके नेक्स्ट टाइम म्हणताना पळया यापंत ಸ್ವಲ್ಪ लास्ट टाइम तू म्हणलेले आमका समजावन ऐकला आशिले ह्यापंत इतिमितेनी म्हणून गोतना मध्यंतू आमका ब्रेक जाला ऐकपणे जला ऐकला तितली भागो बारी लायक जाला चंद जाला तू सांगिले मुखार सुने येऊ का ओके धन्यवाद मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा आता मी कृष्णालय मधुर मधुर जावनस्य वर्णने ऐकलींची कीर्तन ऐकलींची नेक्स्ट आम्ही मुखार सुया यशोमती नंदन मळले कीर्तन सांगो येता असाची मिराकिणी भक्तीन मिराकिणी या कीर्तनेचे ट्रान्सलेशन सांगता असाची तांगेला अम्मा डॉक्टर कामाक्षी माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत तुमका दोग जनाक हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी ದಂಡವತ್ ಪ್ರಣಾಮ ಸಕ್ಕಳ ವೈಷ್ಣವಾಂಕ ಭಕ್ತಿ विनोद ठाकूर त्यांनी बरेले यशोमती नंदन म्हणून भजन गीतावळी ह्या पुस्तकात ऐकून घेतले बंगाली भाषेत असा ट्रान्सलेशन सांगचा प्रयत्न करता हरे कृष्ण यशोमती नंदन यशोदाले ಮೊಗಾ ಪೂತು ಕೃಷ್ಣ ब्रज बरो नागर व्रज धामा करतो सगळा मोहित करतलो टॉप मोस्ट हिरो बेस्ट हिरो कृष्ण गोकुल रंजन कान गोकुलांतू सगळ्यांकची एंटरटेनमेंट दितलो आता आम्ही कितले लीला ऐकले कृष्णाले माखन चोरी तशी पुरे कितले लीला मांकडा लोटू तांक खेळचे गाया लोटू वासरा लोटू खेळचे तसे विंगड विंगड टाइप मनोरंजन दितल कृष्ण गोपी प्राणधन सक्कड गोपी आलो परम प्राणधन कृष्ण सान गोपी असो एके मंतारी गोपी असो सगळ्यांक कृष्णावरी मस्त मोग तांगेले धन प्राणधन कृष्ण मदन मनोहर म्हळरी कामदेव सगळ्याक मोहित करता बट मदन मोहन कृष्ण आणि राधाराणी मदन मोहन मोहिनी म्हणून सांगतात कालिय दमन विधान कालिय लीले हे आम्ही सगळ्यांना ऐकलेलं असं कालिय नागाक दमन केलेलं कृष्ण म्हणजे ताका जिवंत मारलेलं नाही बट कालियांत आशिल्ले विष अपराध प्रवृत्ती आणि अनर्थ सगळं दूर केलं कृष्णाने तशींची अमल हरिनामाचे वर्णन केलेलं असं हरिनाम हरे कृष्ण महामंत्र कलियुगाक मोस्ट सुटेड सकड पतित जीवाक मोस्ट सुटेड तांक उद्धार करचे हरिनाम पतित पावन हरिनामाचे वर्णन केलेलं असं अमिय विलास सकडांक व्रजधाम आशिले सकडांक मोह करतल कृष्ण विपिन पुरंदर द्वादश कानन वृंदावनांतू ब्रजांतू 12 मेन फॉरेस्ट असत द्वादश कानन सो ताजे रायू कृष्ण नवीन नगरपुर कृष्ण केन्नाय 16 वर्षाचो दिसता आता मी महाभारत वाचिले तेन्ना कुरुक्षेत्र वॉर त्या वेळाच्यानी आम्ही ऐकलेलं तेन्ना पास्ट टाइम कृष्णाक 125 वर्ष शास्त्रा प्रकार बट कृष्ण केन्नाय 16 वर्षाचो नवयुवकसो दिसता कृष्ण केन्नाय मानतार दिसना खंयचे शास्त्रांत आम्ही वर्णन ऑथेंटिक स्क्रिप्चर्स पळयले तेन्ना नगरपुर सो वृंदावनाचे टॉप मोस्ट रोमॅन्टिक हिरो कृष्ण आता मी मुव्हीजांतू पळयता ती चेंज जाता असतात रोमॅन्टिक हिरो बट कृष्ण इज ऑलवेज टॉप मोस्ट म्हणून तशें सांगिल्लें आसा बंसी वदन सुवास कृष्ण केन्नाय फ्लूट वाजयता केन्नाय कळल वाजयत असता सो कृष्णाले कशी असं म्हळ्यार ट्रान्सेंडेंटल फ्लूट सो ते गायक आयकूचे राग विंगड आसा ते गायक मात्र आयकता राधाराणीक म्हणून विंगड रागाई कृष्ण फ्लूट वाजयता त्या राधाराणीक मात्र आयकता तशींची सगळ्यांक विंगड एक स्पेशल ट्यून आसा कृष्णाले सो ह्या फॉर चिक्केची ट्रान्सेंडेंटल लेवलार आसा आमगेल मटेरियल सेन्सेसाक चिकेची अर्थ जायना बट गुरु साधू आनी शास्त्र कृपे आमकां मेळ्ळ्यार आमकां चिकेची अर्थ जावच्याक सूर जाता आता आमकां मायक्रोब्स पळोवच्याक मायक्रोस्कोप जावपाक तशींची आमकां प्लॅनेट्स पळोवच्याक टेलिस्कोप जावपाक सो आमगेल मटेरियल सेन्सेसाक हे सुलभरी अर्थ जायना बट आमी वैष्णवाल सेव केली तशी शास्त्र अध्ययन केली तशी आणि गुरु महाराजाल कृपा जाली तशी आमकां बरोबर अर्थ जाता येता तशींची ब्रजजन पालन वृंदावनाचे प्रति एक जीवाचे पालनहार कृष्ण तांकां केन्नाय सोडून दिना कृष्ण
व्रजवासील सेव केल्यारी आमकांय कृष्ण केन्नाय सोंग दिना असुरकुला नाशन सो आम्ही कृष्णा लिलेन तू पळयताची सान बाबू कृष्ण 7 दिवसाचे बाबू पुतनाक मारले तशींची शकटासुराक 3 महिन्यारी चरडानं मारलेले तशींची असुराचे असुरकुला नाश केले कृष्णाने नंद गोधन रखवाला नंद महाराजाले गायाचे विषयी हांगा सांगिल्लें आसा नंद महाराजाले की 9 लाख गाय आशिल्ली 9 लक्ष गाय आशिल्ली म्हणून सांगिल्लें आसा सो ताजे वर्णन हांगा आसा ताजे रक्षण कृष्ण करताशिल्लो कृष्ण बलरामो आनी तांगेले वृंद सखा वृंद करताशिल्ले दिवस गोचारण करचे तांकां सो ताजे वर्णन आसा गोविंद माधव गोविंद म्हळ्यार गायीची वैरी कृष्णाक मस्त मोग सो गायक प्लीजिंग कृष्ण तशींची आमगेल सेन्सेसाकय सुख दितलो कृष्ण आनी व्रजधाम सो गोविंदाक 3 मिनींग हांगा दिलेलो आसा सो गाय आनी आमगेल सेन्सेस आनी व्रजधाम तिन्नाक मोहक तिन्नाक सुख दितलो कृष्ण आनी माधव म्हळ्यार लक्ष्मी गॉडेस ऑफ फॉर्च्यून तिगेल बाम म्हणून कृष्ण नवनीत टस्कर हांगा कृष्णाले लोणी चोडचे लिलेचे वर्णन केलेले आसा अति मोहक लिलेन तू एक लोणी चोडचे लिले टॉप मोस्ट येता कृष्णाक प्रीतीच लोणीचे विशय केलेले आसा सुंदर नंद गोपाल कृष्ण मस्त मोहक कृष्णाक खंयचे अलंकार केल्यार सुंदर दिसता कृष्ण जनरली कशें आसता म्हळ्यार आमी कसले एक अलंकार करचे आमीचे दिसो म्हणून बट कृष्णाक कशी म्हळ्यार अलंकार केल्यार कृष्णा सुंदरता वाडच्या कशी चढ खंयचे आभरण यूज केला की ताजी ग्लोरीज वाडटा म्हणून तशें हांगा सांगिल्लें आसा यमुना तटचर यमुना नदीचे तीरारी कृष्ण केन्नाय विहार करता म्हणून हाचे वर्णन केलेलें आसा सो गंगा श्रेष्ठ बट यमुना अनेके श्रेष्ठ म्हणून सांगतात कसले म्हळ्यार यमुना तट ताजे वैरी कृष्णान सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड हेड कृष्ण केन्नाय विहार करता म्हणून सांगिल्लें आसा गोपी बसनहर गोपी आले वस्त्र चोरले लीलाचे हांगा वर्णन आसा रासरसिक कृपामोय कृष्ण मस्त करुणामयी आम्ही कृष्णा खातीर कसली एक सेवे कोरता म्हणून लेखल्यार कृष्ण केन्नाय उडगासोना आमकां उडगास वच्चा माया प्रभावान बट कृष्ण आमगेले की सेवा करून घेता तशी म्हणून सांगिल्लें आसा श्री राधा वल्लभ गोप्यांतू सर्वश्रेष्ठ गोपी म्हळ्यार श्रीमती राधाराणी सो श्री राधा वल्लभ वृंदावन नटवर व्रजधामांतू टॉप मोस्ट डान्सर कृष्ण हे वर्णन आसा भक्ती विनोद आश्रय सो भक्ती विनोद ठाकूर तांगेल विषय हांगा सांगिल्लें आसा तांणी सांगता सती कृष्णा तुगेले चरण सोडून म्हाका विंगड आश्रय ना कृष्ण सो हे आमकां मार्गदर्शन सो आम्ही केन्नाय देवस्थानाचे आमकां लयतना आमी कसं मागोवपाक तुगेले चरणाचे आश्रय म्हाका दी कृष्णा म्हणून मागोवपाक विंगड कसनीच मटेरियल मागल्यारी एक रायाला वचून 1 रुपये मागिल्यारी इट इज व्हेरी शॉर्ट कसनीच मटेरियल आमी निमगेल्यारी घर कार कसनी निमगेल्यारी इट इज व्हेरी शॉर्ट लिव्ड बट देवाल चरणाचे आश्रय आमी मागल्यारी ताज्या कशी व्हड कसले न्ही म्हणून तांणी सांगिल्लें आसा हरे कृष्ण कसनी चूक जालेली आसल्यारी क्षमा करो हरे कृष्ण हरे कृष्ण यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन कान्हा यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन कान्हा गोपी परनदन मदन मनोहर गोपी परनदन मदन मनोहर कालियद मानविदान कालियद मानविदान यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन कान्हा यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन कान्हा अमल हरिनाम अमिया विलासा अमल हरिनाम अमिया विलासा विपिन पुरंदर नवीन नगर बोर
विपिन पुरंदर नवीन नगर गोर बंसी बदन सुवासा बंसी बदन सुवासा यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन काना यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन काना ब्रजजन पालन असुर कुल नाशन ब्रजजन पालन असुर कुल नाशन नंद गोधन रखवाला नंद गोधन रखवाला गोविंद माधव नवनीत तस्कर गोविंद माधव नवनीत तस्कर सुंदर नंद गोपाल सुंदर नंद गोपाल यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन काना यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन काना यमुना तटचर गोपी बसन हर यमुना तटचर गोपी बसन हर रास रसिका कृपा मोया रात रसिका कृपा मोया श्री राधा वल्लभ वृंदावन नाटकर श्री राधा वल्लभ वृंदावन नाटवर भक्ति विनोदाश्रय भक्ति विनोदाश्रय यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन पाना यशोमती नंदन ब्रज बरो नागर गोकुल रंजन काना हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हरिनाम संकीर्तन की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरुदेव की जय। अनंत कोटि वैष्णव भक्त वृंद की जय। निताय गौर प्रेमानंदे। हरि हरि बोल। हरी बोल हरी बोल हरी बोल हरी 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 बोल. मीरा सुपर झाला चेरडा. मग सांगू वर्ड्स ना. कसं सांगता म्हणून मग कळता ना. कामाक्षी माताजी तुम्ही जलरी तशीची वर्ड टू वर्ड मीनिंग सांगला
आम्ही आता ऐकलेलं बंगाली कीर्तन म्हणून आमकां दिसनी म्हळ्यार तुम्ही त्या प्रति एक वर्ड त्या तांतुले लाईन सांगून त्याचे मिनिंग इतली चंद कोण सांगला म्हळ्यार आज अष्टमीचे आम्ही कृष्णाले जन्मा विशयारी एक कृष्ण लिले विशयारी अँकर जावन बशील आमकां कसलेय सांगचे अगती पडताना म्हळ्यार प्रति एक कीर्तन कृष्णाले येयला प्रति एकले चंद कोरून तुम्ही ट्रान्सलेशन सांगला म्हळ्यार कृष्णाले लिहिल्यांग जप्तास तुम्ही सांगतना एक तुम्ही सांगिला ऐकतनाय ते एक दोळे दूर आमकां काळी मर्दन असो रासलील असो प्रति एक आमकां दोळे दूर दिसतशिले आतां इणी मिरान सांगतना ते आनी काही आमकां क्लियर जावन बद एक भक्ती रसांतू तुम्ही आमकां इतली वेळ आमकां ऐकूचे एक भाग्य दिले मस्त मस्त धन्यवाद मीरा मुखार सुन येव कचेडा भक्तिविनोद कामाक्षी ठाकूर माताजी त्यांनी तुम हरे कृष्ण माताजी भक्तिविनोद ठाकूर त्यांनी बरेल भजन माताजी सो तांगेल भाव असतान तू हा प्रयत्न केला माताजी हरे कृष्ण ते तुमगे प्रयत्न तितले 100% आयला तांतो ते देखून आमकां ते एक फील आमकांय ते फील जाला मस्त मस्त धन्यवाद माताजी तुमकां लायक रितीर तुम्ही ट्रान्सलेशन केला हरे कृष्ण धन्यवाद मुखार सुन येयाची हरे कृष्णा तशी मुखार सुया आम्ही नेक्स्ट कीर्तनी आहेत असायची पार्थ वर्मा दुबई दुखून हरे हरे कृष्णा आणि कृष्ण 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 म्हळेले कीर्तन सांगता असं फर्स्ट ट्रान्सलेशन मागीर कीर्तन हरे कृष्णा स्वागत तुमका हरे कृष्णा माताजी हरे पहिले कृष्ण ट्रान्सलेशन सांगता वय. हे कृष्ण देवा कृपा करून मेगेल राखण कर आणि मक्क सांभाळ हे रघुराजाचे वंशज रामदेवा कृपा करून मेगेल राखण कर हे कृष्णा हे केशवा केसी राक्षसाचो वध कृपा करून मग सांभाळ दिस इज फ्रॉम चैतन्य चरितामृत मध्य 7.96 हरे हरे कृष्ण कृष्णा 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 है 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 कृष्णा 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 रक्षमा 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 कृष्णा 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 पाहि मां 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 राम राघव राम राघव राम राघव रक्ष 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 मां कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां कृष्ण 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 है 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 हरे कृष्ण हरिनाम संकीर्तन की जय श्रीला जय प्रभुपाद की जय जय निताय गौर प्रेमानंदे हरि हरि हरी हरी बोल बोल हरी बोल हरी बोल हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी तुम्ही चंद कोणताचे मिनिंग सांगले सनसचे कितले अंत कसले म्हळ्यार विषय तुम्ही सांगले आणि पार्थ चंद कोण सांगला चेडा तू लाईक धन्यवाद जेला सांगेले मस्त मस्त थँक यू धन्यवाद तुमका सुजाता माताजी अँड पार्थ वर्मा
तुमकां दोग जाणांक मस्त मस्त धन्यवाद. आमगेले कार्यक्रम अशी चलता असता तंतो आनी मुखार सुनी भागी जावका. ह्या पण फर्स्ट टाइम येता असा पार्थ आमगेले ह्या वय वय टिमान वय म्हणूक हे वेदिकेर म्हणूक फर्स्ट टाइम येता असा मुखार सुनूय आमगेल्यान तो येवका वय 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 इन्फॉर्म करतांची ना भागवत पुराण कोंकणीचे ग्रुपान तो येता तुम्ही तांत पळयल्यार कळता ना म्हणजे आमी इन्फॉर्म करतांची खंयची दिवस वैष्णव भजन संध्या म्हळ्यार प्रति 15 दिसा एक पंत असता गुरुवाराचे ओके गुरुवाराचे इंडियन स्टँडर्ड टाइम 8:30 का एव्हरी आडना 15 डेज थर्सडे असता. आडना ओके थँक्यू माताजी धन्यवाद. हे मस्त बरे तुम्ही ऑपॉर्च्युनिटी दिले ताचे खातीर ताणी प्रॅक्टीस केले तितले कृष्णा ताणी इतले विचार केले आणि इतलं मना आसून ताणे बरे तुमगेल निमित्त आमकां इतली ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळी माताजी. हरे कृष्णा थँक्यू माताजी. हरे धन्यवाद. आज अष्टमी जावन कृष्णान पार्थाले कृष्णाले प्रिय तो पार्थ ते वय देखून वय पार्थाले तोंडान मुखार विंदान ताका आयकूंक आशिल्लें आयजी कृष्ण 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 रक्षमा म्हूण सांगून ताजे हा खातीर आजी ताका फर्स्ट टाइम आमगेले टीम वेदिकेंत येता आसतो म्हणूक वय वय माताजी वय वय पार्था नतलारी कृष्णा काही एक उपगण नवा ते देखून वय पळय आमगेले आईचे एक सेशन बारी लायक जल पळय फर्स्ट कोण आमकां कृष्णा लिहिले पूर जावन आता पार्था वय लोट कृष्ण वय कृष्णा लोट पार्थ पार्था लोट कृष्ण नरनारायण जावन आमकां मेळ्ळ्यांचे आईचे दिसाक मस्त मस्त धन्यवाद मस्त मस्त तुमकां. धन्यवाद हरे माताजी. कृष्णा हरे हरे कृष्णा. कृष्णा. तशीच आमी मुखार सरुया आमगेले लास्टाचे कीर्तनीय येता आसाची आद्या नायक फ्रॉम कार्कळा केवलाष्टकम सांगता आसा हाजे मिनींग हांव सांगूक प्रयत्न करता. केवलाष्टकम संस्कृतान आसा नीलकंठ गोस्वामी हांणी बरयलेले पंचरत्नम पुस्तकांतुले हाजे मिनींग अशें की अन्य सक्कड मधुर वस्तू कೈ मधुर आणि सक्कड शुभ वस्तू असता त्याच्यांग हेच्यांग तांतू सक्कडांत पशी शुभ जावन असचे आणि सकड हे पवित्र ते पवित्र तांतूय अति प्रति एकांतूय उत्तम जावन असचे की पवित्र जावन असचे आमगेले हे हरिनाम संकीर्तन हरिनाम म्हूण सांगता आसाची समस्त ब्रह्मांड ब्रह्मा दुखून तण वरेक परमप्रभुले मायावी शक्तीचे परिणाम जावन आसा केवल एकच सत्य हांव वापसय सत्य सांगता आसा म्हळ्यार श्री हरिले पवित्र नाम मात्र सत्य जावन आसा म्हूण सांगता आसाची नीलकंठ गोस्वामी. तशीच मुखारसून सांगता की केदनाय देवाले पवित्र नामस्मरण करचे करचे एक शिक्षण दितले तांणी मात्र समज जावन असचे गुरु नावे आनू अम्मा आणि मित्र पुरो जावन आसतांची म्हूण म्हणटाची. केदन मरण येता म्हूण आमकां गोतना केदन आमी हे मेटिरियल वर्ल्ड सोडून वताची म्हणलें आमकां गोतना जाल्यार ते देखून सान धोरनूची आमगे चेडूपणा देखूनची आमी नामजप करचे अभ्यास कोरका. तशीच मुखारसून सांगता की देव केदनाय ज्ञानी लोकाले आध्यात्मिक रूपारी उन्नत आत्मांगेले शुद्ध भक्ती भावान सांगचे भजनेंतू वास करता म्हणून हो हे कसं नमुने दुःख संसाराचे अत्यधिक दुःखाविषयी हरिनाम एक ग्लास पीस कुप्य कुडकुशे म्हूण लेखून जन हे वज्र हरिनाम म्हळ्यार एक वज्र ते एक बरे एक कुपी ग्लासाचे कुडको म्हूण त्या रितीर काण घेवन जन हरिनाम विसरता आसाच म्हूण म्हणटा आसाची. तशीच हे नाम हे हरिनाम केदनाय कान्नाक आयकताची तोंडान सांगताची तशीच निरंतर संकीर्तन करता आसुका आणि कडे हांतू सांगता आसा की स्टांजांतू हे संपूर्ण ब्रह्मांडाक तृणसमान तुच्छ करता सक्कडावैरी महान रूपारी राज्य करता हे नित्य चैतन्य दिव्य आनंद परिपूर्ण जावन असचे हे पवित्र नाम
हरिले पवित्र नाम हरैर्नामेव केवलम म्हणून हरिनाम संकीर्तन केदनाय आम्ही प्रति सेकंड अकजलारे आम्ही करता असो का खातन असो जेवतन असो न्हिदतन असो भोंवतन असो कसलेय असो खंयचे वेळारी एनी टाइम आम्ही हरिनाम संकीर्तन करता असो का तितले एक पवित्र नाम हे देवा लागी पावचे आम्ही सांदुकूनच आमगेली एक टाइम जेता हांव मागीर करता तेन्ना करता तेन्ना करता म्हणून एनी टाइम आम्ही हरिनाम कीर्तन करता असू का म्हणून सांगून हे कीर्तनेन तो नीलकंठ गोस्वामी सांगता सांजी हरे कृष्णा आद्या कीर्तन स्टार्ट करे मग हरे कृष्ण मधुरं मधुरेभ्योऽपि मङ्गलेभ्योऽपि मङ्गलम् पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् आब्रह्मस्तम्भपर्यन्त सर्वं मायामयं जगत् सत्यं सत्यं पुनः सत्यं हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् सगुरु सपीता चापि सामाता बान्धवोऽपि स शिक्षाये से सदा स्मर्तुं हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् निश्वासेन हि विश्वास कदा रुद्धो भविष्यति कीर्तनीयमतो बल्यात् हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् हरि सदा वसेत् तत्र यत्र भागवत जना गायन्ति भक्ति भावेन हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् अहो दुःख महादुःख दुःखाधुःखतरयथ साचार्थ विस्मृतं रत्न हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् यता दियत कर्णो नियत नियत वचः गियता गियता नित्यः हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् तृणीकृत्य गत सर्व राजते सकलु परिसिद्धानन्दमाया शुद्ध हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् मधुरं मधुरेभ्योऽपि मङ्गलेभ्योऽपि मङ्गलम् पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् हरे कृष्ण हरे कृष्णा हरी बोल आद्या मारी लायक जाला संगीला फर्स्ट मस्त मस्त धन्यवाद फर्स्ट स्टार्ट केलेले ಕಾರ್ಕಳ ದಕ್ಕೂನು ಎಂಡಿಂಗ್ ಈ ಕಾರ್ಕಳ ದಕ್ಕೂನು ಜೊತೆ ಸಮಗೆಲ್ಲ ಆಯ್ಕೆ ಸೆಷನ್ 4 ಜನ ಮಳ್ಳ ಕಾರ್ಕಳ ದಕ್ಕೂನು
मस्त मस्त धन्यवाद रश्मी भट माताजीला टीम मुखार येता असं हरी बोल.